आपल्या उदयनगर विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी नुकतच आज आम्हाला एक आदेश प्राप्त झाला, त्यामध्ये सावदा नगरपालिकेचा जो एक जुना जलकुंभ होता तो आज धासरण्याच्या मार्गावर आहे, तो नव्याने त्याची रचना करण्यासाठी त्याच्या बांधकामासाठी अपेक्षित असलेला 70 लाख रुपये निधी शासनाकडून चंदूभाऊ यांनी मंजूर करून दिला। त्यासोबत सावदा शहरातील विविध नवीन वस्त्यांमध्ये ज्या ठिकाणी चालण्यास रस्ते नाही अशा भागामध्ये प्रारूप स्वरूपाचे खडीकरण करण्यासाठी 30 लाख रुपये आम्हाला उपलब्ध करून दिले आहेत। त्याबद्दल गेल्या 1.5 महिन्यापासून ते प्रयत्नात होते। सावदा येथे याच विश्रामगृहामध्ये आमचे गटनेते आदरणीय फिरोजभाई पठाण व त्यासमवेत सर्व नगरसेवकांनी आमदार साहेबांकडे ही समस्या मांडली होती, त्याला त्यावेळीच त्यांनी सकारात्मक पावित्रा घेतला होता व तो आज म्हणजे खऱ्या अर्थाने त्यावर शिक्कामोर्तब होऊन 1 कोटी रुपयाचा निधी सावदा पालिकेसाठी त्यांनी मंजूर करून दिलेला आहे। लवकरच सत्ताधारी गटाने आता सर्व वाद संपले असं समजून निधी येईल का नाही येईल, आमच्याकडे आदेश नाही अशी आकडेमोड ज्यांची सुरू होती त्याला पूर्ण विराम मिळालेला आहे। नगरपालिकेकडे सुद्धा जो आदेश शासनाच्या मार्फत पोहोचलेला आहे तत्काळ त्याच्यावर अंमलबजावणी केली जावी व लवकरात लवकर एक चांगला जलकुंभ त्या ठिकाणी निर्मिती त्याची केली जावी अशी शहरवासियांची अपेक्षा आहे, तिथे त्यांनी पूर्ण करावी अशी आमची सुद्धा मागणी आहे। मागील 4 वर्षापासून सावदा नगरपालिकेचा जो विकास आहे तो आपल्या समोरच आहे, तो विकास खोळंबलेला दिसतोय। आम्ही केलेले 2016 मध्ये ठराव जे झालेले होते तेच ठरावावर ते लोक आज काम करत आहे, नवीन संकल्पना नाही, नवीन व्हिजन नाही। 2016 मध्ये आम्ही 5 ते 6 कोटी रुपये हे शिल्लकी टाकून आम्ही पदभार सोडलेला होता, त्यावेळेपासून आजपर्यंत कोणते ते पैसे अजूनही पडून आहे। काही पैसे 2021 मध्ये परत गेले, आपण बघताय की सावद्यापासून दिल्लीपर्यंत सत्ताधाऱ्यांची सत्ता असल्यावरही आज हे लोक काम करत नाही। भविष्यात नक्की सावदावासी यांना हा प्रश्न विचारतील। आमदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून एक काम जलकुंभाचं जुनं जलकुंभ पाडून नवीन करायचं आज आम्हाला निधी प्राप्त झालेला आहे, परंतु त्यांच्या माध्यमातूनच आम्ही एक अजून जलकुंभ जो 5 ते 6 वर्षापासून त्याचा DPR तयार करून राज्य शासनाकडे तो पेंडिंग आहे आणि त्यांच्या माध्यमातून तोही आम्ही त्वरित मंजूर करून आणू आणि नवीन पाणी पुरवठा योजना ही लवकरात लवकर आपल्या सावद्यावासींसाठी उपयोगात आणू।